12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिरामध्ये यंदाची महाशिवरात्र शिवभक्तांविना साजरी होणार आहे। भीमाशंकर मंदिर हे 3 महिन्यांसाठी बंद असणार आहे। महाशिवरात्रीच्या कालावधीमध्ये मंदिर सुरू ठेवलं जाणार नाहीये। भाविकांच्या सुरक्षेसाठी महाशिवरात्रीच्या काळात म्हणजेच 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी बंद राहणार आहे। भीमाशंकर विकास आराखड्याअंतर्गत मंदिरामध्ये भव्य सभा मंडप आणि त्याचबरोबर पायरी मार्ग परिसरामध्ये विकासाची कामं युद्धपातळीवर सुरू आहेत। मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर बांधकाम साहित्य आहे, यंत्रसामुग्री ठेवलेली आहे। त्यामुळे भाविकांची मोठी गर्दी आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून धोका लक्षात घेऊन प्रशासनाने भाविकांसाठी मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे। 5 दिवसांचा महाशिवरात्रीचा हा उत्सव असेल। यंदाही हा उत्सव पार पडणार आहे। मात्र यावेळी भाविकांना मात्र भीमाशंकरमध्ये मंदिरामध्ये जाऊन शिवाचं दर्शन घेता येणार नाही।